नमस्ते, स्वागत आहे तुमचं निकम दीपा यूट्यूब चॅनलमध्ये। आजची आपली रेसिपी आहे तिखट शेवयाची, म्हणजे शेवयाचा उपमा। हा ब्रेकफास्ट करिता झटपट होणारा पदार्थ आहे। चला तर बघूया शेवयाच्या उपमासाठी लागणारे साहित्य व कृती। हा घरगुती शेवया आहे। हे शेवया खूप बारीक नसून मीडियम साईजचे आहेत। आपल्याला उपमा करिता हे शेवया पाहिजे असतात। सगळ्यांच्या आधी आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे। त्यात आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे। त्यानंतर त्यात आपल्याला अर्धा टेबलस्पून तेल टाकायचं आहे। पाणी उकळून झाल्यावर त्यात आपल्याला हे शेवया 2 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत। पूर्ण मिक्स करून 2 मिनिटं शिजवून घेऊयात। 2 मिनिटं शिजून झालेले आहे। आता आपल्याला गॅस हा बंद करून घ्यायचा आहे आणि शेवयाला एका छानीमध्ये काढून छान थंड करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला साहित्य बघायचे आहे। मी अर्धी शिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे, 2 कांदे बारीक कापलेले आहे, 1 टोमॅटो बारीक कापलेला आहे, थोडेसे बीन्स बारीक कापून घेतलेले आहेत, अर्धा गाजर आहे तो बारीक कापून घेतलेला आहे। त्यानंतर मी पत्ताकोबी आहे तीही बारीक कापून घेतलेली आहे। इत्यादी साहित्य आपल्याला लागणार आहे। चला तर आता फोडणीची तयारी करूया। मी इथं 2 मापला तेल घातलेलं आहे। तेल छान तपलेलं आहे। त्यानंतर आपल्याला इथं राई घालायची आहे। राई छान तडतडली का त्यात कढीपत्ता घालूया। 4 ते 5 पानं मी कढीपत्त्याचे घातलेले आहेत। थोडंसं जिरं देखील घालायचं आहे इथे। त्यानंतर जे आपले व्हेजिटेबल्स आहेत त्यातला फक्त आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे। कांद्याला आपल्याला 2 मिनिटं छान परतवून घ्यायचं आहे। कांदा हा आपला जास्त ब्राऊन नाही करायचा आहे, आपल्याला थोडासाच ब्राऊन करून घ्यायचा आहे कांदा। चवीनुसार थोडंसं इथे मीठ घालते। मीठ घातल्याने लवकर सॉफ्ट होईल हा कांदा। अर्धा टेबलस्पून मी इथं मीठ वापरणार आहे। तुम्ही चवीनुसार टाकू शकता मीठ। पूर्ण मिक्स करते, एकजीव करून घेते। त्यानंतर आपले व्हेजिटेबल्स आहेत ते सगळे आपल्याला टाकून घ्यायचे यात। मी सगळे टाकून घेते व्हेजिटेबल्स। आता पूर्ण एकजीव करून मिक्स करून घेऊयात। तुम्ही ते चवीनुसार थोडं मीठ देखील घालू शकता। मी आधी मीठ घातलेलं होतं म्हणून मी आता नंतर घालणार आहे मीठ। आता हे व्हेजिटेबल्सला थोडं झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं छान नरम होईस्तोवर शिजून घ्यायचं आहे। 5 मिनिटानंतर मी उघडून बघितलेलं आहे। व्हेजिटेबल छान शिजलेले आहेत, नरम झालेले आहेत। आपल्याला एकदम गाळ असे शिजवायचे नाही, इथं थोडेसे असे सॉफ्ट करून घ्यायचे आहे यांना। त्यानंतर यात मसाले घालूयात। मी लाल तिखट घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, अर्धी टेबलस्पून मी ते हळद घेतली आहे। त्यानंतर मी थोडंसं एक पाकिट असं मॅगी मसाला घेतलेला आहे, ते अख्खा टाकून घेतलेला आहे मी त्यात। आता मिश्रण सगळं मिक्स करून घेऊयात। एकजीव मसाले करायचे आहे आपल्याला। हे आपल्याला कमीवरच करायचं आहे, कमी गॅस करूनच हे करून घेऊयात। मसाले एकजीव झालेले आहेत। आता हे शेवया जे आहेत ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता छान असं मिक्स करून घेते मी। हळूवार हाताने हे मिक्स करून घ्यायचे जेणेकरून आपले हे शेवया तुटले नाही पाहिजे। हळूहळू हाताने आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। शेवया आपले छान मिक्स झालेला आहे। तुम्ही बघू शकता आपली रेसिपी इथं तयार झालेली आहे। याला फक्त 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे। कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओज घेऊन येईन।